आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। दोडामार्गमधील मोर्ले गावात एका बागेत किंग कोब्रा विषारी साप वन विभागाच्या टीमनं रेस्क्यू केला। पाहूयात।